अरे बापरे, समोर काय आहे? चिऱ्यांची लिफ्ट. बघा इथे बांधकाम करणार नाही आहे, तिथे बांधकाम करणार नाही आहे. म्हणजे ही आणि ही जागा मोकळी सोडली का? विचारतील इथे बाहेर टाईल्स लावणार आहे काय? बरोबर ना? पण बनलं ते बघून ते तुझ्या हाईटला बघ केवढं मॅच होते, बघ जरा. नमस्ते सर्वांना नमस्ते. तर आज आम्ही दाखवणार आहे की परत 15 दिवसाच्या गॅपनंतर घरामध्ये किती काय काय चेंजेस झालेले आहेत आणि घराचं बांधकाम किती झालेलं आहे. संध्याकाळची वेळ आहे, आपले वरती गेस्ट आहेत, रिपीट गेस्ट, ते फिरायला गेले आहेत, म्हणून आम्हाला वेळ मिळाला तुम्हाला सर्व दाखवण्यासाठी. घर दाखवण्याच्या अगोदर आम्ही आमच्या इथे वाळूमध्ये आम्हाला सापडलेले आहेत. वाव, शिंपल्या एकदम पांढरे आणि एकदम सफेद, बघ ना, एकदम मस्त वाईट आहेत ना. बाबूसाठी ठेवते जमा करून. येस येस येस. तर असं काही बांधकाम हे बाहेरून दिसते, बरोबर. तुला एक सांगतो, कालपर्यंत चिरे किती होते माहिती का? इकडे हे आणि हे 2 थर होते. टोटल 1200 चिरा होते. किती? 1200. तर तेवढे राहिले पण नाहीत, मग गेले कुठे? गेले कुठे? खालचं बांधकाम तर आपण केलं आहे ना. आम्ही सकाळी बोलले एवढे इथे एवढी वास होती इथपर्यंत, एवढे गेले कुठे चिरे? तिथे 2-3 बोलेरो वाळू आली होती, अर्धी वाळू संपली. गेलं कुठे? तुला सांगतो, हे सिमेंट आणि हे सिमेंट ह्याला जर पकडला तर टोटल 60 सिमेंटचे बॅग्स मी मागवलेले आहेत. त्यातले 20 सिमेंटचे बॅग्स इथे आहे, 40 सिमेंटचे बॅग वापरले गेलेत. तर कुठे गेला मार? वरती. ते बघा वरती कसे एक ह्युमन, एक आपले माणसाची लिफ्ट कशी बनवतो आपण चिरे वरती घ्यायला, तर तिथे काम झालेलं आहे. आतमध्ये किती काय काम झालेलं आहे तर त्याला आता दाखवूया आपण. चल आतमध्ये. तर ही आपली वाळू एवढी उरलेली आहे, चिरे आपले तेवढे उरलेले आहेत, तिकडे ती वाळू उरलेली आहे. हे चिरे बघा असे तुटतात सुद्धा. ओके, तर हे जे तुटतात ना, मग त्याचे मी पैसे देत नाही त्यांना. चला आरामात चला. ही जी इकडे शिडी होती ती आपण इकडे शिडी घेतलेली आहे. तर तू जर आतमध्ये गेलीस की तू सांग तुला काय काय काम झालेला दिसतोय. आता वाजले संध्याकाळचे बरोबर 6 वाजलेले आहेत. किती? 6 वाजले. हे बघा 6:30 झालेले, 6:30, 6:30. उजेड कसा इकडे? मस्त उजेड आहे. बरोबर आहे ना? हो. हां, थंडावा तर आहे, व्हेंटिलेशन पण प्रॉपरली होतोय. थंड वातावरण. येस. आता तू जर या साईडला बघितलंस तर ह्या सर्व रूम्सचे, ह्या फक्त एंट्रीला सोडून आतमध्ये सर्व रूमचं प्लास्टरचं काम संपूर्ण झालेलं आहे. बाहेरचं पण झालं, इथलं पण येस, तेच मी बोललो, हे संपूर्ण प्लास्टर झाले. रूम्स प्लास्टर झालेले आहेत. आणि एक रूम प्लास्टर करायला कमीत कमी 1-2 दिवस जातो. तर हे 5 रूम म्हणजे आम्ही तुम्हाला बरोबर 8-10 दिवसांनी दाखवतो. खाली पाणी आहे मम्मी, जरा लक्ष. ओके, तर एखादा रूम आम्ही तुम्हाला दाखवतो आतमध्ये. एकदम कॉर्नरही नको नाही तर जाशील खाली जाशील. तर आता जरा काळोख आहे, पण हे सर्व प्लास्टर झालेलं आहे. ओके, हे बघा सर्व इथे पण प्लास्टर झालेलं आहे, आणि हा पण प्लास्टर केलेला आहे. सर्व प्लास्टर केलेलं आहे. आणि इथे सर्व खाली पाणी का दिसतंय? कारण मला दिवसातून 1 ते 2दा पाणी मारायचं काम मी माझ्याकडे घेतलेलं आहे. तर पूर्ण रेडी झाल्यावरती काही असं दिसतोय बघा. कसं वाटतंय तुला घर बांधून? घर बांधून चांगलं वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. येस, घर कसं घर बांधतात, कसं घर बांधतात? हो, आता घर बांधणं मला नॉर्मल वाटतंय. 10 घर बांधून देशील दुसऱ्याची. हां, आणि आरामात चला जरा. हे बघा आतमधून प्लास्टर झाल्यावरती काही असं दिसतोय. तर रूम्स पण आणि बाथरूम पण, 5 बाथरूम 5 रूम्स, आपले सर्व रूम प्लास्टर झालेले आहेत. एवढंच काम झालेलं नाही तर अजून पण भरपूर काम झालेलं आहे, ते तुम्हाला दाखवायचं आहे. बघा गेस्ट असले की त्यांची जेवणाची धडपड असते. आज रात्री जेवायला काय आहे सांग? आज चपाती भाजी आहे. हां, चपाती आणि बटाट्याची पिवळी भाजी, म्हणजे गोडी भाजी. हां, तर प्लास्टरवरती हां, ते विचारतील इथे बाहेर टाईल्स लावणार आहे काय? हां, लावणार आहे. ह्याला बाहेर बाहेर लावणार आहे ना. ते टाईल्स लावणार आहे का कलर करणार आहे की आतमध्ये टाईल्स लावणार आहे का कसं काय करणार आहे, सर्व तुमच्यासाठी सरप्राईज आहे. सरप्राईज. आणि ते विचारतील मग इथे का नाही केलं हे सर्व? हे नाही केलं, ते नंतर. ते का नाही केलं ते तुम्हाला वरती गेल्यावर समजेल. बरोबर आहे ना? सर्व गोष्टी कशी प्लॅनिंग कराव्या लागतात. आता मी आपल्या पहिल्या रूममध्ये आलो आहे. तर ह्याच्यात कसं इकडे ब्राईटनेस भरपूर आहे, कारण इकडे अशी खिडकी आहे ना ह्याला. ह्याचं वॉशरूम बघा तुम्ही, प्लास्टर झालेलं आहे, सर्व प्लास्टर केलेलं आहे. हा पण रूम प्लास्टर केलेला आहे. हे सर्व कामगारांचे कपडे बिपडे.
तर आपल्याकडे कालपर्यंत कामगार किती होते माहिती आहे काय? हा कमीत कमी 11 कामगार आहेत आपल्याकडे. 11. म्हणून एवढं हे सर्व प्रोसेस व्यवस्थित चालू आहे. म्हणजे खाली प्लास्टरचे कामगार आणि वरती वेगळे कामगार आहे. चला वरती आता तू आपली पहिलीच गेली वरती. ते चेक करायला गेली. चला वरती. चल आता वरती काय काय झालेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे चल देव चल वरती चल वरती. हे बघ इकडे, हे बघ इकडे. व्यवस्थित ये, चालत ये. अरे बापरे, समोर काय आहे? चिऱ्यांची लिफ्ट. तर ही आहे मॅन्युअल चिऱ्यांची लिफ्ट. होय ती का केली आहे? कारण पाठी काय केलेलं आम्ही ते तुम्हाला पाठी कॅमेरा केल्यावर दिसेल. पण हे त्या पाठी काय केलं ते ह्याच्यामुळे जास्त त्यांना सोयीस्कर झालं आहे. बघ इथे रश्शी आहे, ती खाली रश्शी टाकतात, इथून एक एक चिरा बांधतात आणि रश्शीने चिरा वरती घेतात. आणि हे बघ कसं चिऱ्यांवरती सर्व ठेवलेलं आहे. वजन. ओके. आणि तुला माझ्या पाठी हे बघ इथे आपण एक वॉल बनवलेली आहे. होय बरोबर ना? हे पण बनलं ते बघून ते तुझ्या हाईटला बघ केवढं मॅच होते. बघ जरा. मस्त. म्हणजे हे ही हाईट बरोबर आहे? बनवलाय. ही हाईट बरोबर आहे का? हा ही बरोबर आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा उंच पण नाही बनवणार आहे. तुम्हाला एक सांगतो, आपल्या त्या होमस्टेचं पण आणि इकडचं पण सर्व मेन लुक इकडे आहे. होय तर हे वॉल येणारच नाही. ही जेवढी हे एवढाच येणार. आता माझ्या कमरे एवढा लागतंय. हे बघा हे तुझ्या कमरे एवढा. म्हणजे असं पडण्याची भीती वाटते का तुला? नाही वाटत आहे. हां, म्हणजे 4 चिरे न लावता 5 लावलेले आहेत. 5 लावले. म्हणजे सेफ एकदम. लहान मुलांसाठी पण सेफ आणि सर्वांसाठी सेफ. तर जर लांब गेलो मी तर काही असं दिसतंय बघा. ओके. तर हे झालं इकडचं वॉल. आता ये या साईडला मेन. इकडे किती बांधकाम झालं आजपर्यंत ते तुम्हाला दाखवतो. तर इथे बघा आम्ही काय केलेलं आहे. हे बघा इथे काय केलेलं आहे ना हे तुम्हाला समजणारच नाही की आम्ही गार्डन इथे आम्ही काय करतोय. गार्डन गार्डन वाटतोय. कांदे बटाटेवाले आलेत, पाहिजे का? तर हे बघा समोरचा व्ह्यू. राईट साईडला आपला शुभांगी होमस्टे. आणि इथे बघा हे आम्ही जे काय कन्स्ट्रक्शन केलेलं आहे हे मला तर नाही वाटत लगेच कोणाच्या लक्षात येणार आहे. होय बरोबर आहे ना? होय. तर इथे आपण गॅप ठेवलेला आहे, तिथे आपण गॅप ठेवलेला आहे, तिथे आपण गॅप ठेवलेला आहे. म्हणजे काय चाललंय काय वरती. आणि हे लांब लचक काय मोठं केलेलं आहे एवढं. होय बरोबर ना? हा तर सध्या काही तुम्हाला एक्सप्लेनेशन देत नाही, पण तुम्हाला मी कन्स्ट्रक्शन दाखवतोय केवढं केलेलं आहे. तर इथे एक बॉक्स बनवलेला आहे, तसं इथे सिस्टम. आणि हे तर बघा आपलं ओपनच आहे. ओके. हे पण आपल्याला सर्व कवर करायला लागणार आहे. बाकी इथे भिंत केलेली आहे, इथे एवढे बांधकाम झालेलं आहे. म्हणजे 4 चिऱ्यापर्यंत तर बांधकाम झालेलं आहे. आणि असं बघितलं तर आपल्याला काहीतरी असं दिसतं आहे. हे बघून सहजा तर माणसांना काय ज्यांना काय समजतं आहे की वरती काय होतं ते तुम्ही मला सांगू शकता. किंवा इथे बघा इथे कसं आहे. इथे एक साधारण एक स्मॉल रूम वाटतो आहे. इथे एक वेगळी जागा सोडलेली आहे. ओके. आणि इथे आपला सिल्वर रूम आहे बघ. सिल्वर रूमचा आपण पडदा लावलेला आहे. हे सिल्वर रूम गोल्डन रूमचे आपले वॉशरूम आहेत. बरोबर. तर ही पण स्पेस मोठी आहे ना? मोठी आहे. येस. आणि तशी तिथे स्पेस आहे. पण ही एरिया बघा केवढी लांब लचक आहे. तर इथे आपण काय करणार आहे ते सरप्राईज आहे सर्व गोष्टींचं. आणि वरती बांधकाम एवढं झालेलं आहे. आता बांधकाममध्ये आणि खालच्या कामामध्ये आता जरा येणाऱ्या ब्लॉक्समध्ये आपल्याला काहीतरी कामं असल्यामुळे हे आपण काम 4-5 दिवसासाठी जरा थांबवलेलं आहे. म्हणजे 1 आठवडा आता ह्याला जरा पाणी बिणी मारूया आणि व्यवस्थित करूया. खालचं वरचं सर्व काम आपण येणाऱ्या 5-6 दिवस थांबवलेलं आहे. कारण तुम्हाला थोडेफार नवीन ब्लॉग्स आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. ओके. तर बांधकाम एवढं झालेलं आहे. म्हणजे मग तुम्हाला पण क्लिअर होईल ना की आपलं इथे काय चालू आहे, आपला वेळ कुठे जातो आहे. आता एवढं करायचे म्हणजे ह्याला चिरे मागवायला लागतात, सिमेंट मागवायला लागतात, वाळू मागवायला लागते. आपले कामगार पण व्यवस्थित भेटले पाहिजे सर्व गोष्टींचे. ओके. तर तू मला फक्त एक इकडे उभी राहा ना, या रूममध्ये उभी राहा जरा. हे रूम आहे का काय आहे ते जरा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये गेस करा. तिथे उभी राहा एकदम व्यवस्थित. हां, एकदम प्रॉपर उभी राहिली. आता तुझे पावलं आपण मोजूया. चल. 1 2 3 4 5 नॉर्मल चालते तर 6 7 8 9 10 11 11 नाही अजून पुढं नका.
12 13 14 15 16 17 18 19 20 20 म्हणजे कमीत कमी ही एरिया 10 20 30ची एरिया आहे. 30 बाय 15 म्हणजे हा केवढा मोठा काय आहे. हे सर्व तुमच्यासाठी सरप्राईज आहे ना. काहीतरी वेगळं असलं पाहिजे की नाही. आता ते तुम्ही सांगा. 30 बाय 15 म्हणजे किती झाले 450 स्क्वेअर फीट. होय म्हणजे ह्याच्यात तर एक 1 BHK होऊ शकतो. बरोबर ना. एक आपलं मुंबईला कसे फ्लॅट्स असतात होय तशी 450 मध्ये 1 BHK फ्लॅट होतोच. तर एवढी एरिया बघा किती छान वाटतं. हे मस्त वाटतंय ना. तर काहीतरी वेगळं असलं पाहिजे की ना. आपल्याकडे साधारण रूम्स पण आहे ते इथे आपण काहीतरी वेगळं करू शकतोय. होय बरोबर ना. तर अशीच काहीतरी वेगळी आयडिया माझ्या माइंडमध्ये आहे. ते काय झाल्यावरती थोडं झाल्यावरती स्ट्रक्चर पूर्ण प्रॉपरली उभं राहिल्यावरती तुम्हाला पण सर्व समजेलच. पण सध्यापुरती आपलं बांधकाम एवढं झालेलं आहे. ते म्हणतील की मग समोर काय आहे. तर तिकडे आपण जे रॉड्स पुढे घेतलेले आहे मग त्याचं वेगळं आपण बांधकाम करणार आहे. हे सर्व कवर करणार आहे. काय करणार आहे कसं दिसतं आहे ह्याचा लुक समोरून कसा असणार आहे ते सर्व तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे आणि आमच्यासाठी पण सरप्राईज आहे. ओके. प्लॅनिंग 100% होते ना तर 90% आपल्या प्लॅनिंगनुसार होतं. 10% इकडे तिकडे होतं. सामान नाही मिळत. कधी कधी आपण जे प्लॅन केलेल्या गोष्टी जास्त कॉस्टली असतात मग त्याचे सबस्टिट्यूट शोधावे लागतात. पण कधी कधी आपल्या स्वस्तापेक्षा पण आपण जास्त महागातल्या गोष्टी वापरतो कारण तसं लुक पण आला पाहिजे. ओके. पण हा जो गॅप ठेवला ना मी तुम्हाला सांगतो हा गॅप त्याच्यासारखाच आहे. तर ह्याचा गॅप मी ठेवला आहे 8 फूट. 8 फूट. हे छान आहे ना एकदम. भरपूर मोठं आहे. मम्मीने हात स्प्रेड केले तरी त्याचा गॅप भरपूर मोठा आहे. तर असं काहीतरी आपलं बांधकाम होत आहे. असे आपले वरती गेस्टसुद्धा आहे. आज त्यांचा 3रा दिवस आहे. आपले रिपीट गेस्ट आहे. 3रा दिवस आणि ते 3ऱ्यांदा पण आलेले आहेत. आता त्यांना जेवायला हवे आहे बटाट्याची भाजी आणि चपाती आणि लोणचं देऊया त्यांना. ओके. आणि आताच आपले वरचे 2 रूम होते आणि खालचे 2 रूम चेकआउट झाले. तर अशी सर्व गडबड आहे. अशी सर्व आमची बांधकामाची पण आमची धावपळ आहे. तर त्यामुळे आम्हाला कधी कधी ब्लॉग करता येत नाही. पण ट्राय करू. जेव्हा गेस्ट नसतील तेव्हा तुमच्यासाठी आम्ही ब्लॉग्स नक्कीच बनवणार आणि येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग्स नक्कीच बघायला मिळतील. म्हणूनच आम्ही हा घराचं काम थोडं 1 आठवडा तुम्ही म्हणू शकता थांबवलेलं आहे. काहीतरी रिझन आहे म्हणून. ओके. तर शुभांगी कीर होमस्टे सामान पण आपलं भेटलं पाहिजे ना आपल्या मनासारखं. येस. सर्व काही इंटिरियरला गोष्टी लागतात ना ते आपल्या आवडीने बनवलं पाहिजे कारण घर बनतोयच एकदाच. आणि बघा आपण आपल्या घरी राहतोच पण हे कसं इथे भरपूर माणसं येतात ना. तर एक उदाहरण देतो. जिकडे 1000-1500ची बेसिन असते ना तिथे आम्ही एकदम चांगल्या क्वालिटीची बेसिन लावायला लावतो. म्हणजे ते 4 पट 5 पट मला चांगली पाहिजे कोणती पण गोष्ट. बरोबर आहे. जेवढा आपण गॅप ठेवतो ना तेवढे त्याचे कॉस्टिंग वाढते कारण त्याचं मटेरियल वाढतो. चिरे बांधकाम करणं जास्त पैसे वाचवणारे आहे. पण गॅप दिल्यावरती तो लुक बघ कसा आहे तो गोल्डन रूमला. तुम्ही जर समोरून गेला तर तुम्ही ऑलरेडी बघितलेलं आहे. तर ते फ्रेंच डोर टाईप्स बघा कसे ते छान वाटतात बघायला ना. तसं एक गेटअप आणि एक लुक आला पाहिजे. बरोबर. आणि इथे पण मी किती स्पेस सोडलेली आहे बघा. त्याचं रिझन सांगतो. इथे का स्पेस सोडली मम्मी सांग. जागा सोडली आहे ही बघा. इथे बांधकाम करणार नाही आहे तिथे बांधकाम करणार नाही आहे. म्हणजे ही आणि ही जागा मोकळी सोडली का तर माणसं जेव्हा आपले गेस्ट वरती येतात ना तेव्हा त्यांना एक मोकळं एन्व्हायरमेंट हवं असतं. मुंबईमध्ये त्या रूममध्ये राहून ते कंटाळले आहेत. तर इथे एक मोकळं वातावरण आहे. ह्याचा एक रिझन ह्यांच्यासाठी प्लस पॉईंट ह्यांना होतं की ह्यांना जागा मिळते. एक प्लस पॉईंट त्यांच्यासाठी पण होतो. जर इथे बांधकाम उभं राहिलं असतं ना तर त्यांचा व्ह्यू गेला असता. त्यांचा व्ह्यू कोणता गेला असता. आपण जेव्हा टेरेसवर उभा राहतो ना तेव्हा आपल्याला हा व्ह्यू बघायला मिळतो. बरोबर. जर ते ह्याच्या पुढचं बांधकाम झालं असतं ना तर त्यांना तो व्ह्यू दिसला नसता. पण त्यांच्यासाठी पण प्लस पॉईंट झालं आणि ह्यांच्यासाठी पण प्लस पॉईंट झालं. ओके. तर इथे काय होणार आहे ते सर्व सरप्राईज आहे. जेवढं होणार तेवढं आम्ही तुम्हाला दाखवणार. सध्यापुरती तरी आम्ही एवढं बांधकाम केलेलं आहे. येणाऱ्या ब्लॉग्समध्ये वेगळं काही दिसणार आहे हे तुम्हाला आम्ही ह्या ब्लॉगमध्ये सांगतो. तर या ब्लॉगला पण सर्वांनी लाईक करा. व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. येस. आणि बघायचं सोडू नका. आम्ही कधी पण किती दिवसांनी पण व्हिडिओ टाकतो. पण कसं टाकतो. येस. थोडंसं वेळ लागतंय पण आम्ही. येस. आणि तुम्हा सर्वांना पण थँक्यू.